आज आपण उडदाची मसाले डाळ करूया। त्याला खानदेशामध्ये फौजदारी डाळ म्हणतात। त्याच्यासाठी लागणारे साहित्य 1 वाटी उडदाची स्वच्छ डाळ, 1 वाटी मुगाची डाळ, तिखट, हळद, 2 कांदे, खडा मसाला, तेजपत्ता, 2 मिरे, 1 बाजा, दालचिनीचा तुकडा, लवंग, जायपत्रीचा 1 तुकडा आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडे खोबरे आणि कोथिंबीर। आता आपण दोघी डाळी 2-3 पाण्याने धुवून घेतल्या। आता त्यात आपण 1 कापलेला कांदा, अर्धी वाटी तेल, या भाजीसाठी तेल जास्त वापरायचं, आणि हे उकळतं पाणी। एवढी कशी गुळे एवढं पाणी टाकून आता हे आपण 2 शिट्या करून लावून घ्यायची। आणि ही थोडी हळद, आता आपण गॅसवर दाटसर परतून द्यायचा। आता हा आपला कांदा झालेला, हा काढून घ्यायचा। खोबरं भाजूया, खोबरं पण थोडं लालसर करूया। भाजून तयार करू। आता थोडं मंद गॅसवर हा पूर्ण मसाला आपण थोडासा हलका परतून घ्यायचा। हलका परतवायचा। आपण परतवलेला मसाला, परतवलेलं खोबरं, कांदा, थोडा हलका परतवलेला खडा मसाला, आणि आता 1 चमचा 2 चमचे तिखट, लसूण, तिखट आपल्या आवडीनुसार, हा लसूण 1 मूठभर लसूण, तयार लसूण। आता हे आपण बारीक करून घेऊ। एक आपण छोटी वाटी तेल घेतलेले, आता ते आपण टाकून त्याच्यामध्ये हे मसाला तयार केलेला परतून घेऊ। आपला मसाला तयार झाला आहे। त्यात आता आपण हे थोडी हळद घालूया, हळद थोडी परतवून घ्यायची। हे आता आपण थोडी हळद घालून परतवून घेतला मसाला। आता आपला मसाला तयार झाला। यात थोडी कोथिंबीर बारीक चिरलेली, ही पण थोडी परतवून घ्यायची। आपला मसाला तयार झाला। उडदाची डाळ आणि मुगाची डाळ कांदा टाकून शिजवलेली तयार झाली। आता यात तुम्हाला हवं तर मिक्सी फिरवू शकता। ही थोडी मिक्सी फिरवून घेतली, थोडी अगदी 2 मिनिटं। आता आपण हे मसाला तयार झालेला आहे, यात हे डाळ घालूया। यात तुम्ही किती तेल घातलं तर कमीच असतं, तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त तेल वापरू शकता। त्यात काढून घेतले कारण कढईत बसणार नाही। आता आपण त्यात हे पाणी घालूया। यात भरपूर पाणी लावतो।